नमस्कार. आज आपण घरच्या दुधापासून मस्तपैकी पनीर करणार आहोत. तर त्यासाठी मी आमचं जवळपास 2.25 लिटर दूध होतं, तर मी पाव लिटर ठेवले आणि 2 लिटर दूध हे आता उकळत ठेवलेलं आहे. त्याचं आपण पनीर करणार आहोत. त्यासाठी हा लिंबूचा रस काढून घेते मी. लिंबू सुद्धा आमच्या घरचेच आहेत. दुधाला एक उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यात आता निम्मा लिंबाचा रस घालून घेऊया. विस्ता मी कमी केला. त्यानंतर आपलं पनीर दुधापासून वेगळं व्हायला तयार होईल. हे बघा, त्याला जास्त उकळायचं नाही. जास्त उकळल्यामुळे पनीरचा सॉफ्टनेस जो आहे तो कमी होतो, पनीर ड्राय होतं. याला आपण मंद आचेवर ठेवलं. उरलेलं हे घालून घेतलं. 2 मिनिटात पनीर रेडी होईल. पाहू शकता आपलं पाणी वेगळं आणि पनीर वेगळं झालेलं आहे. आपण हे उतरून घेऊ. आपण पनीर वेगळं करून घेऊ. आपण जर तुम्ही कोमट किंवा थंड दुधामध्ये लिंबाचा रस घातलात तर पनीर नीट साईडला होत नाही आणि ते असं घट्ट जर काहीतरी होऊन जातं दह्यासारखं. तर नीट जर पनीर व्यवस्थित निघायचं असेल तर तुम्हाला ते एक उकळी काढून मग मंद आचेवर दूध ठेवून त्यातच घालावं लागेल लिंबाचा रस. विनेगर वगैरे वापरायची गरज लागत नाही, म्हणजे लिंबाचा रस तिथे छान काम करतो. आपण आता पनीर सेट करणार आहोत, तर ते कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. पण त्याआधी जे हे पाणी शिल्लक राहतं त्याचा आपण खूप छान उपयोग करू शकतो. हे आपण पाणी फेकून देतो, म्हणजे पनीर काढून घेतल्यानंतर त्याचा एक खूप छान उपयोग आहे, तोही मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही पुढच्या व्हिडिओची नक्की वाट बघा हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर. चला आपण पनीर सेट करू. तर हे मी मऊ असं कॉटनचं कापड घेतलेलं आहे. त्यात आपण पनीर बांधणार आहोत. पण हे धुवून घेऊया. पनीर फ्रीज मध्ये सेट होत आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ.
ज्यांना मूतखड्याचा त्रास असतो त्यांना टमाटरच्या बियांमुळे त्रास होऊ शकतो. त्यामुळे मी या बिया काढून टाकते आणि या बिया मी पाठीमागे फेकून देतो आणि तिथं त्याची रोपे तयार होतात, जी मग नंतर आम्ही उकडून लावतो. रोहिणी काकी आणि आशाताई, मी अंदाजे तुम्हाला काकीताई वगैरे म्हणतेय. सो आय डोंट नो तुमचं एक्झॅक्ट एज. सो ताई आणि काकी, तुम्ही खूप छान कमेंट्स करता, म्हणजे आम्ही एन्जॉय करतो तुमच्या कमेंट्स. खूप आवडतात आम्हाला. अशाच कमेंट्स करत राहा. अगदी समोर समोर संवाद साधल्यासारखं वाटतं ते. थँक्यू. कांदे भाजत आलेले आहेत. त्यानंतर आपण टमाटर भाजून घेऊ. माझं ॲक्च्युली कसं असतं की घरात इतकी माणसं आहेत, सो मी इतक्या माणसांचा स्वयंपाक करताना त्या अंदाजानं सगळ्या वस्तू घेते. सो तुम्ही तुमच्या अंदाजानुसार त्याचं प्रमाण ठेवू शकता. साधारण मी आता 2 लिटरच्या दुधाचं पनीर केलं. तर त्यासाठी मी मध्यम आकाराचे एक 5-6 कांदे, 4 टमाटर यांची पेस्ट करणार आहे. मी दुसरं काही घालत नाही, फक्त कांदा, टमाटर आणि थोडंसं आलं लसूण इतकंच घालणार आहे मी. सो याचं प्रमाण मी इतकं घेतलंय. तुम्ही तुम्हाला हवे त्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. टोमॅटो सुद्धा छान फ्राय झाले, आपण काढून घेऊ. परड्यात थोड्याशा फरसबीच्या शेंगा होत्या, सो मी त्याही ऍड करते आज पनीरच्या भाजीत. दिवसभरात तुमच्या शरीरात जितक्या जास्त भाज्या जातील तितकं ते शरीरासाठी चांगलं आहे. कमीत कमी 2 भाज्या तरी दिवसभरात तुम्ही खाल्ल्या पाहिजेत, वेगवेगळ्या. बऱ्याच घरांमध्ये मुलं भाज्या खात नाही, हा खूप मोठा प्रॉब्लेम्स असतो, म्हणजे मी नॉर्मली ऐकते. आणि आमचं म्हणाल तर सोक्षाला भाज्या खूप आवडतात आणि भूक लागली ती कधीच अशी खाऊ वगैरे मागत नाही, की भाजी भाकरी दे, डाळ भात दे असं मागते. कारण ॲक्च्युली तिला आम्ही लहानपणापासून सवयच लावली. घरी दुकान आहे तरी ती दुकानात फारशी जात नाही खाऊसाठी. तर आम्ही नेहमी ट्राय केलं की तिला भाज्या वेगवेगळ्या पद्धतीनं देऊ. म्हणजे जसं की पनीरच्या भाजीतून वेगवेगळ्या भाज्या किंवा पराठे असं वगैरे करून तिला सवय लावली आणि तिला आता या भाज्या तशाही खायला खूप आवडतात. तिची कधीच खाण्याच्या बाबतीत कुरकुर नसते. तर तुम्ही असं ट्राय करू शकता. डब्बू फ्राय करून जर तुम्ही पनीरमध्ये घातली, थोडंसं तेलात फ्राय करून, तर ती खूप छान लागते आणि मुलं खातात हे आवडीने. फरसबीच्या शेंगा भाजून घेणे हे ऑप्शनल आहे. मला त्या अशा भाजलेल्या रोस्टेड आवडतात, तो मी हे भाजलंय. हे ऑप्शनल आहे, तुम्ही तशाही घालू शकता किंवा तेलात फ्राय करू शकता. आता आपण डब्बू फ्राय करून घेऊ तेलात. थोडंसं तेल टाकून आपण फ्राय करून घेऊ. आमच्या इथे सगळ्यात अनप्रेडिक्टेबल कुठली गोष्ट असेल तर ती आहे लाईट. ती कधीही कशीही केव्हाही जाते आणि आता ती गेलेली आहे. सो आपण या अंधुक प्रकाशात जमेल तितकं करून घेऊ. कधी येईल काही सांगता येत नाही. थोडीशी लसूण घालते मी, थोडंसं आलं घेते. एकदम फाईन चॉप करून घेऊ. कसं होतं मिक्सरला याची पेस्ट नीट होत नाही, सो मी सालं काढून घेऊन एकदम फाईन चॉप करते. चार्जिंगचा बल्ब आहे,
आणि तो संपायच्यात आपल्याला जेवण बनवून घ्यायचं आहे. सो आपण पटापट हे पाट्यावर करून घेऊ. बऱ्याच व्हिडिओजमध्ये मला ही कमेंट आली की तुम्ही शिकलेले आहात किंवा शहरात राहत असाल किंवा शहरात बालपण वगैरे गेले असं, आणि तुम्ही हे गावाकडे कसं राहता किंवा हे सगळं कसं आत्मसात केलं वगैरे. तर ही आवड आहे आणि थोडक्यात सांगायचं तर हे पॅशन आहे माझं. नेहमीच ओढ राहिली आहे मला गावाकडची आणि आता मी इकडे आहे आणि मला हे आवडतं. आम्ही यामध्ये मे जूनच्या दरम्यान जेव्हा आम्ही पनीरची भाजी करतो, पनीर हे घरचं, पण त्यावेळेस आम्ही काजू पनीर करतो स्पेशल, ज्यात आम्ही ओले काजू घालतो आणि सुपर्ब लागतात ते पनीर सोबत. नेक्स्ट इयर तुम्हाला नक्की आम्ही रेसिपी दाखवू त्याची. तर हे पनीर आपलं कसं झालं बघूया. पनीर छान झाले आपलं. कट करून घेऊया. आपण हे पनीर शॅलो फ्राय करणार आहोत. हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास तसंच घालू शकता. थोडंसं तेल टाकते कढईत मी. पण आता फ्राय करून घ्या छान. यात आपण आता थोडंसं तेल टाकून घेऊ. ॲक्च्युली मगाशीच मी थोड्या वस्तू भाजल्या होत्या तेलात, त्यामुळे आपण आता यात फक्त थोडंसं तेल टाकून हा एक कांदा जो आपण पाकळ्या करून घेतलेला तो आणि हा मसाला जो आपण वाट्यावर केला आहे तो घालूया आणि परतून घेऊ. आता आपण हे छान परतून घेऊ आणि मग याच्यात आपण लाल तिखट घालणार आहोत. तर लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आम्ही कोल्हापूरकर जरा जास्त तिखट खातो. त्यात आपण आता भाज्या ऍड करूया. त्यात मटार असता तर अजून मजा आली असती, पण नाहीये. आता आपण यात पनीर घालूया. आता आपण यात अंगाबरोबर म्हणजे जेवढी भाजी आहे त्याच मापाने पाणी घालून घेऊ आणि 5 ते 7 मिनिट वाफवूया. वाफवून झाल्यानंतर ते आटल्यानंतर त्या क्वांटिटीनुसार मी मीठ घालणार आहे नंतर, कारण आयत्या वेळी खूप फजिती होते मग. तो आपण हे आता वाफवूया. भाजी तयार आहे आणि ही आमची साधी सोपी असेल त्या अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये तयार केलेली अशी पनीरची भाजी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आणि हे घरी पनीर आम्ही बनवलं तेही तुम्हाला कसं वाटलं हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसोबत. बाय बाय.